बेडकी हाळे येथील स्वाभिमानी शेतकरी दूध संघातर्फे सभासदांना बोनस वाटप करण्यात आला. संघाचे अध्यक्ष तात्यासाहेब केस्ते यांनी सभासदांना 2 लाख रुपयांवर बोनस वितरण केल्याचे सांगितले. बेडकी हाळे येथील स्वाभिमानी शेतकरी दूध संघातर्फे सभासदांना बोनस वितरण करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती होती. संघाचे अध्यक्ष तात्यासाहेब केस्ते म्हणाले, सभासदांना 2 लाख रुपयांवर बोनस वाटप करण्यात आला आहे. सभासदांच्या विश्वासाला पात्र राहून संस्थेची प्रगती सुरू आहे. दररोज सुमारे 300 लिटरपर्यंत दूध संकलन करण्यात येते. म्हैस आणि गाय दूध पुरवठा केलेल्या सभासदांना बोनस वाटप करण्यात आल्याचे सांगितले. आपल्या डेअरीतून दूध किती संकलन करतात? संकलन वर्षातून सीझन मध्ये थोडं कमी होते, नंतर वाढ होते. आता 150 ते 200 गाईचं आहे आणि 250 ते 300 म्हशीचं आहे आणि जास्त कमी होत जाते. आणि आम्ही या वर्षी गावात उत्कृष्ट दर्जाचं दूध आम्ही शेतकरी आम्हाला घालते. परत आम्ही दुधाचं बोनस म्हणून आम्ही 2 रुपये 25 पैसे गावात एक रकमी म्हणजे त्याच्यात अडवान्स असलेले असू दे नाही अडवान्स असलेले सगळ्यांनी सरसकट आम्ही 225 रुपयानं 2 रुपये 25 पैसेनं निवडून दिलंय म्हशीचं आणि गाईचं नाही तर 1 रुपये 5 पैसेनं दिलंय. असं एकूण नाही तर 2,05,562 रुपये बोनस वितरण करण्यात आले आजपासून दिवाळीचं. आम्ही परत वरनं आम्हाला कमी नाही आलं तर सुद्धा आम्ही नफ्यात न काढून त्याच्यात घालून आम्ही असं नफा न तोटे असं चालत चाललंय. स्वाभिमानी शेतकरी संघटने राजशेती नेतृत्वाखाली आम्ही 2011 साली एक डेअरी उद्योगातून करून चालवलं आहे. आजपर्यंत नुकसान झालं आणि हे झालं आम्ही आजपर्यंत कोणाचंही 1 रुपये तटविला नाही. पदार्थ खिशात घालून सुद्धा आम्ही एकदा पेमेंट हे दिले बिल्लापोटी दिले आणि परत आता कुठल्याही कारणास केव्हा पण आम्ही दिवाळीच्या अगोदर अडवान्स असू दे नाही तर बोनस असू दे सगळ्यांनी देतच आले सगळ्यांच्या. आणि ह्या वर्षी आम्ही हे अडवान्स पोटी कोणाला देऊ दे न देऊ दे सगळ्यांच्या पेक्षा आम्ही 2 रुपये 5 पैसे 15 पैसे दिलेत गावात. आम्ही 1 रकमी 2 रुपये 25 पैसेने डिव्हिडंड दिलेलं आहे गावात. यावेळी बाहुबली पाटील, विकास समगे, धोंडीराम माने, अनिल भोजे, संजय पाटील, आदिनाथ चराटे, कुमार केस्ते यांच्यासह मान्यवर सभासद व शेतकरी उपस्थित होते.